आंब्याचा सीझन आता संपत आलाय. आपल्या सगळ्यांचे भरपूर आंबे खाऊन झालेले आहेत. त्याचे वेगवेगळे प्रकार सुद्धा खाऊन झालेले आहेत. तर ह्याच आंब्याची आज मी तुम्हाला एक थंडगार अशी रेसिपी दाखवणार आहे. आपण करतोय मँगो डिलाईट. मँगो डिलाईट करण्यासाठी सगळ्यात आधी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं होतं. ते गरम करून थंड करून घेतलेलं आहे आणि त्यातलं 1/4 दूध मी इथे साईडला वेगळं काढून घेतलेलं आहे. आता हे जे बाकीचं दूध आहे हे आता आपण गरम करायला ठेवायचं आहे. आपलं दूध गरम झालेलं आहे. आता इकडे मी 4 टेबलस्पून एवढी साखर घेतली आहे, ती घालून घेऊया. मिक्स करूया. जोपर्यंत आपली साखर दुधात विरघळतीये तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी 4 टेबलस्पून एवढी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. आता हे जे दूध आपण बाजूला काढलं होतं ते थोडं थोडं करून आपण ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यात दूध थोडं थोडं करूनच घातलं आहे. एकदम घातलं तर ह्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आता ही कस्टर्ड पावडर ह्या दुधात छान मिक्स झालेली आहे. दूध आपलं छान उकळलेलं आहे. साखरसुद्धा विरघळलेली आहे. तर आता काय करायचं आहे, आपण जे कस्टर्ड पावडरचं मिक्सचर केलेलं होतं ते आपण ह्यात घालून घेणार आहोत. कस्टर्ड पावडर घातल्यानंतर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आपलं कस्टर्ड छान असं घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचं आहे. आता हे कस्टर्ड जेव्हा गरम आहे तेव्हाच ह्याच्यात 2 मँगोचा पल्प मी ॲड करते. आता हे आपल्याला ह्याच्यात छान मिक्स करायचं आहे. आपलं कस्टर्ड तयार आहे. आता ते थंड करण्यासाठी आपण एक साधारण 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर आता आपण काय करणार आहोत, इथे मी केक घेतलेले आहेत. व्हॅनिला फ्लेवरचे कोणतेही केक तुम्ही घेऊ शकता. स्लाइस केकसुद्धा घेऊ शकता. हे जे केक आहेत ते आपल्याला अगदी हलक्या हाताने चुरून घ्यायचे आहेत. खूप बारीक त्याचा चुरा करायचा नाही आहे आपल्याला. हे अशा पद्धतीने आपण हे केक चुरून घेणार आहोत. इथे मी 1 टेबलस्पून एवढं मध घेतलेलं आहे. आता हे आपण बाइंडिंगसाठी ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हातानेच आपल्याला हे सुद्धा मिक्स करायचं आहे. आपली मँगो डिलाईटची सगळी तयारी झालेली आहे. आता आपण हे असेंबल करायला सुरुवात करूया. त्यासाठी काय केलं आहे, मी इथे हे असे जार घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे कोणतेही ग्लासेस वापरू शकता. सगळ्यात आधी आपण आता हे केक आणि मधाचं जे मिश्रण तयार केलेलं होतं त्याचा थर लावून घेऊया. हे आपल्याला थोडं चमच्याच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर जातील ड्रायफ्रूट्सचे तुकडे. जे कस्टर्ड तयार करून घेतलेलं आहे त्याचा थर लावून घेऊया. इथे आता मी जेली बनवून छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. इथे आता मी आंब्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. त्यानंतर आपण आता केकचा जो चुरा केला होता त्याचा एक थर लावून घेणार आहोत. त्यानंतर थोडेसे हे जेलीचे तुकडे आणि मँगोचे तुकडे आपण घालून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यावर घालणार आहोत व्हॅनिला आईस्क्रीम. आता आपल्या आवडीप्रमाणे आपण हे गार्निश करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपलं मँगो डिलाईट तयार आहे. खूप सुंदर दिसतंय ना, बघूनच खावंसं वाटतंय. तर आता काय करायचं आहे, हे झटपट बनवायचं आहे, पटकन खायचं आहे आणि कसं झालं आहे ते आम्हाला कळवायला विसरायचं नाही आहे. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागात.